आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. गेली कित्येक वर्ष झाराप तिठा ते माणगाव तिठा रस्ता खड्डेमय झाला होता. या विरोधात शिवराज्य ब्रिगेड संघटना आणि 6 आसनी रिक्षा युनियन संघटनांनी उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र आता इथले खड्डे बुजवायला सुरुवात करण्यात आल्यानं त्यांच्या लढ्याला यश आलंय. लवकरच हा रस्ता डांबरीकरण होईल असं बांधकाम खात्याच्या वतीनं विनायक चव्हाण, विठ्ठल चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिलंय. यामुळे हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं होतं. खड्डे बुजवण्यास सुरुवात केल्यानं आणि पाठपुरावा केल्यानं शिवराज्य ब्रिगेड संघटना तालुकाध्यक्ष प्रसाद नार्वेकर, 6 आसनी रिक्षा युनियन संघटना अध्यक्ष विलास नारकर यांचे नागरिकांनी आभार मानले. यावेळी शिवराज्य ब्रिगेड संघटनेचे कुडाळ तालुका प्रमुख प्रसाद नार्वेकर, युवा सेनेचे योगेश धुरी, पत्रकार कृष्णा सावंत, मिलिंद धुरी, आनंद कांडरकर, पिदालिस डॉन्टस, वेदांत भिसे, गणेश पालव, हर्षद कळंगुटकर, मुन्ना बुराण, दर्शन इब्रामपूरकर, विठ्ठल सुतार आदी उपस्थित होते. शिवराज्य ब्रिगेड संघटनेचा जय हो. 6 आसनी रिक्षा युनियनचा जय हो. अकार्यक्षम नेत्यांचा धिक्कार असो. जय हो. मानगाव ग्रामस्थ जनतेचा जय हो. 6 आसनी मानगाव, 6 आसनी मानगाव रिक्षा युनियनचा जय हो. युनियनचा जय हो. माणगावातील सर्वसामान्य जनतेचा जय हो. अकार्यक्षम नेत्यांचा धिक्कार असो. आम्ही 12 तारीखला निवेदन दिलं बांधकाम खात्याकडे. त्यांनी आमच्या निवेदनाचं आम्हाला उत्तर देण्यासाठी आता रस्ता चालू केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज 26 तारीखला जे आंदोलन करणार होतो ते आंदोलन मागे घेतलं आणि त्यांनी आम्हाला काम करण्याचं ते चालू केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या ऋणी आहोत आणि समाधानी आहोत. 60 लाखाचं गाजर दाखवलं हे तुम्ही बरोबर बोलता, पण ते 60 लाखाचं गाजर दाखवण्यापेक्षा आम्ही सामान्य माणसाने जे काम केलं माती टाकून त्याचं आम्हाला प्रश्नाचं उत्तर ताबडतोब दिल्याबद्दल आम्ही त्यांचे भरभरून ऋणी आहोत. जे राजकारणाला लोकांना जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं, हे आम्हाला त्याचा अभिमान आहे. 6 सीटर युनियन आणि शिवराज्य ब्रिगेड संघटना आम्ही त्यांना नाव ठेवू शकत नाही, पण त्या लोकांना समजलं पाहिजे आपण या जिल्ह्यात किंवा तालुक्यामध्ये निवडून येतो कशासाठी येतो. साध्या सिंपल माणसाचे रस्ते पहिलं महत्त्वाचं काम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या रस्त्यावरून वर्दळ किती वर्दळ आहे हे सांगायला नको. मोठमोठे नेते येतात, फक्त गाड्या एसीच्या गाड्यामधून उतरतात, ते लोकांना मोठमोठ्या माणसांना हाय बाय आणि काय करून निघून जातात आणि शिल्लक माणूस इथे मरून जातो. त्यांच्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही, कारण ते मोठे नेते आहेत. आम्ही साधे सिंपल रस्त्यावरचे माणूस आहोत, 10 रुपये जमा करणारे माणूस आहोत. त्यामुळे आम्हाला याची उचल घ्यावी लागली. ते त्यांना समजलं पाहिजे काय करायचं काय नाही ते. हो, 12 तारीखला आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला जिल्हा परिषद बांधकाम विभागाला आणि आज त्यांनी आमचं सन्मान दिलेला आहे आमच्या त्या आंदोलनाला आणि काम चालू केलेलं आहे. त्या कामाबद्दल आम्ही त्यांचे 6 आसनी रिक्षा चालक संघटना आणि आमची शिवराज्य ब्रिगेड संघटना आणि सर्व नागरिक त्यांचे अक्षरशः ऋणी आहे. आम्ही त्यांचे आभार मानतो आहे. तुमकी लावत नाहीत. 6 आसनी रिक्षा चालक संघटनेचे सर्व कार्यकर्ते तसेच आमच्या संघटनेचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण इथे उभे आहोत आणि आम्हाला हवं तसं काम करून घेतो आहे आम्ही. स्थानिक जे कोण नेते आहेत किंवा वरच्या लेवलचे कोण जे नेते आहेत त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्या इसमाबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, कारण त्यांना माणगावमध्ये आम्ही अक्षरशः कोणी आम्हीही बघितलेलं नाही आणि त्यांच्या पक्षातील लोकांनीही बघितलेलं नाही त्यांना. तर अकार्यक्षम नेते आहेत ते. तर तुम्ही त्या व्यक्तींचं नाव घेऊ नका. फांदी तुटायचा प्रकार असतो त्यातला प्रकार झालेला त्यावेळी त्यांचा, ती सहानुभूती होती त्यांची. त्यांचं नाव घेऊ नका प्लीज. ते नाही, ते अकार्यक्षम आहेत. ते लोकांची फसवणूक 5 वर्ष केली, आता पुन्हा करायला यायला बघायला लागलेत ते. पण आता ह्यावेळी चान्स देणार नाही त्यांना.
आश्वासन आहे. ह्याचसाठी आम्ही त्यांची ऋणी आहोत. का तर टेंडर प्रोसेस पण झालेली नाही, वर्क ऑर्डर काही विषयच नाही, तरी पण हे साहेबांनी जे काम चालू केलेलं आहे बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी जो सपोर्ट आम्हाला केलेला आहे त्या संदर्भातच आपण हे म्हणजे अक्षरशः ऋणीच आहे त्यांचं. त्या संदर्भात आम्ही बोललेलो आहे साहेबांची, बांधकाम विभागातील साहेबांना आपण बोललेलो आहे हा विषय. आता बघूया काय प्रोसेस करतात ती त्याच्यावर. ह्या कामावर आणि आमच्या निवेदनाला त्यांनी रिस्पॉन्स दिला त्याबद्दल आम्ही सर्वजण समाधानी आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.